साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। जरांगे यांची मागणी जी आहे ती शैक्षणिक, नोकरी आणि राजकीय दृष्ट्या, पण आमचं या ठिकाणी म्हणणं आहे की आम्हाला शैक्षणिक आणि नोकरीसाठी आरक्षण मिळावं। पण हे जर आरक्षण राजकीय मिळालं तर याचा पहिला फायदा इथल्या कणकवलीतले आमदार नितेश राणे घ्यायला येतील, पहिलं सर्टिफिकेट काढायला जातील। म्हणून नितेश राणे यांनी सुद्धा जाहीर करावं, हे जर राजकीय दृष्ट्या आरक्षण मिळालं तर मराठा समाज म्हणून नितेश राणे या आरक्षणाचा फायदा घेणार की नाही। आणि नितेश राणे हे सोन्याचा चमचा घेऊनच जन्माला आलेला आहे, त्यामुळे आज मराठा समाजातल्या गरिबीचे चटके हे नितेश राणेंना बसलेले नाही आहेत। आणि म्हणून ज्यांना गरिबीचे चटके बसत आहेत त्याच मराठा समाजाच्या मुलांना आरक्षणाची गरज आहे। आणि म्हणून जे जे गरीब आहेत ते निश्चित सांगतील की कशात नाही आम्हाला मराठा समाज म्हणून आरक्षण मिळून आम्ही घेणार आहोत। आणि म्हणून त्यांच्या आरक्षणाच्या आड येण्याचा नैतिक अधिकार आम्हाला दिलेला नाही। ज्यांना गरज असेल, ज्यांना कुणबी म्हणून घ्यायचं आहे, मराठा म्हणून घ्यायचं आहे, जे जरांगे प्रयत्न करून हे राज्य सरकार मराठ्यांना आरक्षण देईल, मग कुणबी म्हणून देऊ नये, मराठा म्हणून देऊ नये, ज्यांना ज्यांना आरक्षणाची गरज आहे ते घेतील। त्याच्या आड नितेश राणेंना येण्याचा राज्यघटनेने अधिकार दिलेला नाही, मराठा समाजाने दिलेला नाही। त्यांची भूमिका जर असेल तर त्या भूमिकेला या राज्यामध्ये त्यांनी पाठिंबा घेऊन दाखवावा की मी जी विधानसभेमध्ये भूमिका मांडली आहे त्या भूमिकेला मराठा समाजाच्या किती टक्के लोकांचा पाठिंबा आहे, त्या पाठिंब्याचा मेळावा त्यांनी या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये लावावा। आणि तो पाठिंबा मिळाला तर जनता विचार करेल ना। पण आज या ठिकाणी स्वतःच्या फायद्यासाठी, फक्त स्वतःचं या ठिकाणी असलेलं भारतीय जनता पक्षामधलं आपलं स्थान बळकट करण्यासाठी, फडणवीसांना बरं वाटण्यासाठी, ज्या फडणवीसांच्या विरोधात, ज्या आरएसएसच्या विरोधात हेच नितेश राणे बोलत होते, तेच नितेश राणे आरएसएसला, भारतीय जनता पक्षाला, फडणवीसांना बरं वाटण्यासाठी आज विधानसभेत त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे। एक मराठा समाजातला एक कार्यकर्ता म्हणून मी वैयक्तिक ह्या घटना नितेश राणे यांच्या असलेल्या मताला मी माझं या ठिकाणी मला हे मत मान्य नाहीये। मला आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।